ह्या मराठी चित्रपट महोत्सवाला आमच्यासोबत आहेत शुभम शेवडे, ज्यांनी डिरेक्ट आणि प्रोड्यूस केली मूवी मॅगझीन. शुभम सर, मला सांगा, पहिलं तर गोव्यात येऊन कसं वाटतं? लेट अस गेट कम्फर्टेबल फर्स्ट. गोवा खूप इमोशनल कनेक्शन आहे माझं, टू बी व्हेरी ऑनेस्ट. तर फर्स्ट टाईम माझं लग्न झालं आणि आम्ही पहिले गोव्यात आलो आणि इट्स लाईक मॅनिफेस्टिंग. गोवा इज व्हेरी इमोशनल फॉर अस. सो फिल्म आम्ही पहिले गोव्यातनंच सुरू केली होती. गोव्यात आम्ही पहिल्यांदा पिच केली होती फिल्म बाजारमध्ये आणि मग फिल्म कंप्लीट झाली, प्रोडक्शन कंप्लीट झालं, पोस्ट प्रोडक्शन झालं, बऱ्याच फिल्म फेस्टिवल्सला फिरली, बर्लिन, ऑस्ट्रेलिया, अजून दिल्लीमध्ये दाखवण्यात आली. फिप्रेश इंडियाने टॉप 10 क्रिटिकली अक्लेम फिल्म ऑफ 2026 म्हणून या फिल्मला ॲक्नॉलेज केलं. आणि सगळं हे फेस्टिवल सीझन कंप्लीट करून पुन्हा त्या इमोशनल ठिकाणी गोव्यामध्ये येऊन खूप मस्त वाटतं आहे, आणि स्पेशली आपल्या मराठी फिल्म फेस्टिवलसाठी. सो काय बेसिकली काय म्हणाल, कारण हा 15th इयर आहे गोवा मराठी फिल्म फेस्टिवलचा. इट इज कम्प्लिटली प्रायव्हेट ओन्ड इव्हेंट बेसिकली. म्हणजे ह्याला सपोर्ट खूप कमी मिळतो, सरकारचा तर खूप कमी आहे. सरकारसाठी मग वेगळं आपलं इफी आहे किंवा वेगळे काही वेंचर्स आहेत. कसा तुमचा अनुभव आहे? कारण तुम्ही बरेच फेस्टिवल फिरलात, बरेच अवॉर्ड शोज वगैरे बघितले, तुम्ही फेस्टिवल्स बघितले. हा कसा अनुभव आहे तुमचा? वेल, दिस इज द फर्स्ट डे. आत्ताच फ्लाईट आली आणि आत्ताच आलो आहे मी. अँड आय एम सुपर एक्सायटेड बिकॉज आय गॉट टू सी खूप सगळे मराठी लोक आले आहेत. महेश मांजरेकरपासून सुबोध भावे वगैरे सगळे आहेत. आणि मुळात म्हणजे त्यांना माहिती आहे फिल्म, पण त्यांनी बघितली नाही आहे. सो मे बी दिस इज अ गुड प्लॅटफॉर्म फॉर देम टू एक्सप्लोअर दिस फिल्म. नाहीतर ऑक्टोबरमध्ये फिल्म लिमिटेड रिलीज करूच आपण. ओके, आता ऑक्टोबरमध्ये फिल्म ही रिलीज होणार आहे, पण त्याच्या अगोदर जर मी तुम्हाला विचारायला गेली तर इफ आय वॉन्ट टू टीज माय ऑडियन्स, तर काय आहे ही कारण मॅगझीन, फर्स्ट ऑफ ऑल इट्स बोथ मॅगझीन जे आपण वाचतो आणि मॅगझीन विच इज इन द गन. सो आय एम स्टील वंडरिंग की हा प्लॉट आहे तरी काय. या सो दिस फिल्म इज अ व्हेरी यूथ ओरिएंटेड जेनझी फिल्म. एक शहरात वाढलेला मुलगा ज्याला काहीच प्रॉब्लेम्स नाही आहे लाईफमध्ये, त्याला गावात पाठवलं जातं. सो त्याला गावी जा आणि तिकडे काय असतं ते गोष्टी, मग तिकडे तो गोष्टी एक्सप्लोअर करतो अँड थिंग्स हॅपन विथ हिम. सो इट्स अ व्हेरी स्टिलनेस, सेल्फ डिस्कवरी, जेनझी कमिंग ऑफ एज स्टोरी आहे, आणि जी सगळ्यांना आवडेल. कारण मोस्टली काय होतं की सगळे खूप प्रॉब्लेम्स किंवा इश्यूज मांडण्याचा प्रयत्न करतो फिल्ममध्ये. दिस फिल्म हॅज नो कॉन्फ्लिक्ट अँड दॅट्स द मेजर कॉन्फ्लिक्ट ऑफ इट. की त्याला काही प्रिव्हिलेज्ड असल्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम्सच नाही आहे त्याच्या लाईफमध्ये. अँड हाऊ द थिंग्स हॅपन विथ हिम अँड द स्टोरी ईच अँड एव्हरी वन हॅज, की ग्रोईंग अप काय फील होतं. म्हणजे प्रत्येकाचं आपलं आपलं मॅगझीन, म्हणून ही फिल्म मॅगझीन आहे. तुम्ही म्हणालात की ही तुम्ही पिच केलेली फॉर द फिल्म फेस्टिवल इनिशियल, म्हणजे फिल्म बाजारमध्ये, NFDCमध्ये तुम्ही केलं असेल. काय प्रोसेस आहे? अँड डू यू फील दॅट कोणाला, फॉर एक्झाम्पल मला जर उद्या किंवा माझे जे पाहणारे आहेत, कोणाला जर वाटतं की मला हा प्रोजेक्ट परस्यू करायचा आहे आणि हा राऊट जर घ्यायचा असेल, तर तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे? इज इट सुखकारक होता की एकदम देर आर सो मेनी चॅलेंजेस ते तुम्ही ओव्हरकम केले? ओव्हर द पिरियड ऑफ टाईम वॉट आय फील इज की तुम्ही पिच करत राहा, नो मॅटर डोंट एक्सपेक्ट अन आउटकम. पिच केल्याने, खूप जास्तीत जास्त पिच केल्याने काय होतं, तुम्हालाच तुमची आयडिया म्हणजे ती इट ग्रोज विदिन यू, आणि ती डेव्हलप होत गेली. नॉट नेसेसरीली की गोवामध्ये ते वर्कआउट झालंच, बट गोवामध्ये असं झालं की आम्ही ते पिच करत राहिलो, लोकांना सांगत राहिलो, त्याने आम्हाला काही मुद्दे कळले फिल्मबद्दलचे. मग नंतर आम्ही ते लक्षात घेतले, मग ते पुन्हा होऊन करत मग दुसऱ्या काही फिल्म मार्केट्समध्ये आम्ही ते पिच केली. मग इव्हेंच्युअली ते चालूच होतं. हे प्रोसेसमध्ये आम्हाला काही गोष्टी कळल्या की वॉट मॅटर्स इज यू डोंट एक्सपेक्ट अन आउटकम, यू डू इट युअर सेल्फ इफ यू आर व्हेरी कॉन्फिडंट अबाउट इट, बिकॉज दॅट इज गोइंग टू मेक युअर प्रोजेक्ट. सो ते मला शिकायला मिळालं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. प्लेजर इट वॉज. मला माझ्याकडनं तुमच्या ह्या प्रोजेक्टसाठी आणि तुमच्या ह्या मूवीसाठी शुभेच्छा. आणि मला वाटतं तुम्ही म्हटलं की एव्हरी टाईम यू टेस्टेड वॉटर. मला वाटतं तुम्ही टेस्ट करताना तुम्ही टेस्ट पण प्रोजेक्ट केला आणि दुसरं मॅनिफेस्ट पण केला. आय थिंक ह्या दोन्ही गोष्टी जुळ्यात म्हणून मला वाटतं दिस अ गुड प्लॅटफॉर्म, जेव्हा तुम्ही सगळ्यांना भेटणार, तुमच्या मूवीबद्दल बोलणार, आणि आपण डेफिनेटली बघू. आणि जमलं तर आपल्या चित्रपट महोत्सव जेव्हा होतं इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, तर फिंगर्स क्रॉस दॅट वी एंड अप गेटिंग सीइंग युअर मूवी विच हॅज बीन सेलिब्रेटेड अक्रॉस द फेस्टिवल. प्लेजर इट वॉज. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.